नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आता मी चाललो आहे घाटावर हसण्याकडे इथं प्रफुल्लच्या पाहुण्यांकडे चालले, मामाकडे. प्रफुल्ल पण आहे बघा. आणि सो आता आम्ही म्हटलं घाटावर जाता होता, जाताना म्हटलं घाटाचा व्हिडिओ करूया. तर चला तर तुमचा फोटा घाट पण दाखवूया. त्याचबरोबर हसण्या पूर्ण व्हिडिओ करणं जायचा गत आणि त्यानंतर परत रिटर्न यायचा आपण घाटातनं आपण व्हिडिओ करूया. चला त्या व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी घाटात अर्धवट पोचला आहोत आणि आता इथून दाजीपुरातनं जाणार आहोत. त्या आधी म्हटलं वाटेत थांबून तुमचा एक सीन दाखवूया. तुम्ही बघू शकता आता पूर्ण ऊन पडला आणि डोंगर एकदम बघा शिवण्यात वेगळाच चित्र दिसता. एवढा लांबचा काय दिसणार नाही एवढा, पण दाखवायचा प्रयत्न केला आहोत. इथून फुल दरी आहे पूर्ण. सो चला आता आम्ही पुढे चाललो होता. मित्रांनो, आता आम्ही बघतो दाजीपुरात त्या अभयारण्यासाठी प्रसिद्धचं ठिकाण. आता इथून डायरेक्ट आणि बघा जो रस्तो अभयारण्याकडे जाता आतमध्येच. आज ह्या टायमात खूप गर्दी असता, कारण मी दोनदा घाटात येऊन गेले हालीच बघितलं की अभयारण्यात पर्यटकांची खूप गर्दी आहे. आता प्रफुल्लच्या मामाच्या घराकडे पोचलो आहोत आणि थोड्या वेळात आहे थांबणार आणि त्यानंतर परत निघणार. आणि जाताना मध्ये मध्ये काही नाही स्पॉट असते थांबत जाणार आहोत. सो मित्रांनो, आता जेवलाव आणि जेवचा नाही होता, लगेच जाणं होता, पण मामीने आग्रह केला आणि त्यामुळे मी जेवलाव. आणि तुमका हे परिसर दाखवतो एकदम स्वच्छ असा, म्हणजे सगळ्यांची खळी बिळी ती एकदम स्वच्छ सावलेली, एकदम मस्त वाटतं. त्याचबरोबर प्रफुल्लच्या मामाचा घर वगैरे दाखवते तुमका. सो मित्रांनो, बघा प्रफुल्लच्या मामाचं घर. आणि त्याचबरोबर ही बाजूची घरं, एकदम परिसर बघा एकदम स्वच्छ मस्तपैकी. तर तुम्ही बघितलासच किती परिसर एकदम स्वच्छ आता सुंदर. आणि हा घाटांमधला असं ऊन असं काय लागतच नाही, कारण ऊन असला ते पण वारं असल्यामुळे गार एकदम थंडावरची वातावरण असतं. चला तर आता निघाया, वेळ झालो खूप. आणि मित्रांनो, आता मी चालला उगवाई देवी मंदिराकडे. आता एवढं हसण्यात दिला तो मला इथून देवाचं दर्शन पण घेऊन जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही उगवाई देवीच्या थईला आणि 7 तारीखला गोंधळ, त्यामुळे गोंधळाची तयारी चालली आहे कार्यक्रमाची.
एक 5-10 मिनिटं होतील आणि निघतो. तर मित्रांनो बघा इथून पूर्ण घाट दिसताय हो. दाजीपूर वगैरे सगळं इथून दिसता. मस्तपैकी गार हवा चालली आहे आणि आता वाजले दुपारचे 12 वाजलेत पण वाटत नाहीत कारण गार हवाच ना असा. हे बघा मंदिर. आता पूर्ण ह्याची तयारी चालली आहे गोंधळाची. 7 तारीखला गोंधळ होतो. मंडप वगैरे बांधूचा जागा चालू आहे काम. तर मित्रांनो आता आम्ही वर इल्ला डोंगरात. देवळाच्या वर एक डोंगर आहे. त्या डोंगरात इल्लाकडे पूर्ण दाटीवाटीन झाडं आहेत. चला तर मित्रांनो आता आम्ही इथून निघालो आणि आता इथून परत अजून जाऊचा. तर जाऊया आता आणि जमल्यास बघू गोंधळ का लावतो. नक्की तुमका हे गोंधळ पण दाखवचा. तर मित्रांनो आता आम्ही वैदेवीच्या मंदिरात नाही इलावच पुढे दाजीपुरात आहोत आता. आणि आता इथून आता घरी चाललो आम्ही. बघा पूर्ण आमका घाट उतरान जाऊचा. इथून उतरतं काय आता मित्रांनो थैसून इलाव परत आता दुसऱ्या ठिकाणी चाललो. या घाटातच जा उतरताना. घाट उतरताना पहिल्यांदा जातोय मी. तू एकदा गेला ना रे. प्रफुल एकदा जाऊन इलो. फिरा येणाऱ्यांसाठी हे जागा ठेवलेली आहे केलेली आहे बसासाठी वगैरे बघा. आणि त्याचबरोबर झरो वाटतं पाण्याचं. बघा बारीकसा छोटासा कुंडासारखा बांधलेला आणि पाण्याचा झरो आहे. आणि इथला पाणी साठून राहा नाही म्हणून इकडे बाहेर पाईप सोडलेलो आहे. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओ आपण हे थांबूया. खूप दम लागलो खाली जाऊन इल्यामुळे. आणि तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलो तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.